क्या आप भी इस बदलते मौसम की वजह से, ऐसी खांसी और सर्दी की वजह से परेशान आहे? आइए कुछ फिजिओथेरप्युटिक टिप्स देते हूँ. पहिला टिप, आपल्याला कोमट पाणी प्यायचं आहे आणि थंड पाणी अवॉइड करायचं आहे. दुसरा टिप, आपल्याला कोमट पाणीमधून मीठ टाकायचं आहे आणि गार्गल करायचं आहे. दिवसातून कमीत कमी 2 वेळ करायचं आहे. तीसरी टिप, आपल्याला गरम पाणीची वाफ घ्यायचं आहे. हे पण तुम्ही 2-3 वेळ घेऊ शकता. टिप नंबर 4, इसमें आपको मैं कुछ फिजियोथेरेप्यूटिक पोजीशंस बताने वाली हूँ, स्लीपिंग पोजीशंस बताने वाली हूँ, जिसमें आपका कफ जो है वो इझिली बाहेर आएगा. अँड त्यासाठी तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि पार्ट 2 बघायचं आहे.